नमस्कार मंडळी, फूड पायनियर या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आजची आपली डिश आहे सुपर फूड ज्यूस। तर आपल्याकडे 3 प्रकारचे ज्यूस मी आज बनवणार आहे। पहिला आहे पालक ज्यूस, नंतर बीटरूट ज्यूस आणि नंतर आहे गाजराचा ज्यूस। तर याला सुपर फूड यासाठी म्हणलं जातं कारण हे स्किनसाठी खूप चांगले आहेत, हेल्थसाठी खूप चांगले आहेत, आपली इम्युनिटी म्हणजेच आपली रोगप्रतिकारक क्षमताही हे खूप वाढवतात, आपला HB वाढतो, शरीरामधील पाण्याचे प्रमाण वाढते। आणि हा तुम्ही आठवड्यातून 2 वेळा असा हा एक ज्यूस घेतला तर तुमचे 6 दिवस हा ज्यूस जर का तुम्ही घेतला हा आठवड्यातून तर शरीरासाठी खूप चांगला आहे। रविवारी 1 दिवस तुम्ही ब्रेक देऊ शकता। तर चला बघूया आपण ही रेसिपी कशी करायची ते। सुपर फूड पालक याचा ज्यूस कसा बनवायचा ते बघूया। पालकाची एकदम फ्रेश धुतलेली पानं तुम्ही नाही चिरून टाकली किंवा चिरून टाकली तरी चालतील। त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे काळं मीठ आणि लिंबू पिळून घ्यायचा आणि हे आता हे ग्राइंड करायचं। आपला आता पालकाचा ज्यूस तयार आहे। मी कुठलाही ज्यूस गाळून घेतलेला नाहीये। आपलं नेक्स्ट सुपर फूड आहे बीटचा ज्यूस। त्यासाठी बीटचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि पाणी, फक्त 2 इन्ग्रेडियंट आणि सुपर टेस्टी आपला ज्यूस तयार। फ्रूट ज्यूस तो पण मी गाळून घेतलेला आहे, तुम्हाला हवा असेल तर गाळून घेऊ शकता। आपलं नेक्स्ट सुपर फूड आहे गाजर, छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेतलेले आहे। ही पण खूप सिंपल डिश आहे, फक्त पाणी मिसळायचं आहे। तुम्हाला हवी असेल तर थोडीशी साखर घालू शकता आणि आपला ज्यूस तयार। नेक्स्ट आहे गाजराचा ज्यूस।